माझं नाव संजना गायकवाड. मी MA करत आहे सध्या. मला लहानपणापासूनच कार शिकायची खूप आवड होती आणि मला नेहमी वाटायचं दुसऱ्यांचं बघून की हा बाबा आपण पण चालवलं पाहिजे, आपल्याला पण यायला पाहिजे. आणि माझं स्वप्न होतं की कार चालवावी. अम, वात्सल्य ट्रस्ट मुंबई आणि समाज विकास संस्था यांचे मी आभार व्यक्त करते आणि थँक्यू. फायनली माझं स्वप्न पूर्ण झालं.